जे शाबूचे पापड आम्ही टाकले होते, बनवले होतो, त्याच्यामधून मी थोडंसं शाबू काढून ठेवलेलं आहे. म्हणजे कसं आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आपल्या पोटामध्ये कसं थोडंसं गरम गरम भगभग असं होतं ना, मला तर होतं तसं. ज्यांना गरमीचा त्रास आहे त्यांना होतो असतो. त्याच्यामुळे मग मी थोडंसं शाबू काढलेलं आहे आणि त्याच्यामधून मी आता खीर बनवणार आहे शाबूची. आणि ना माझ्या केसांना पण शाबू अडकलेला आहे. मला असं वाटतंय की शाबू लागलेला आहे. हे बघा, माझे केस पण निघून आणले हे शाबूचे. थोडं काहीतरी हात लागला असेल आणि माझे केस. तर आता हे पातेल्यामध्ये आहे शाबू, ठीक आहे. आणि मी आता त्याचं बनवणार आहे खीर, जे की पोटामध्ये थंड असतो. आपण ह्याच्यामध्ये साखर टाकू, मस्त दूध टाकू, इलायची टाकू, असं काही टाकून आपण छानपैकी मस्त खीर बनवता येईल. ह्याच्यामध्ये तुम्ही गूळ पण टाकू शकता. जर तुमच्याकडे गूळ असेल तर तो पण तुम्ही टाकून द्या. खूप छान लागते. पोटात थंड थंड असतो हिवाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये. तर मी आता नॉर्मली तर बनवणं होत नाही स्पेशली खीर म्हणून, पण आता शाबूचे पापड बनवलं होतं म्हणून थोडंसं शाबू काढून ठेवलेलं आहे. तर आता मी ह्याची बनवणार आहे खीर. चला मग बघूया. चला मग आता शाबूची खीर बनवायची आहे आपल्याला. तर हे जे पातेलं आहे ते कलरचं आहे, कारण की मी कलरचे शाबूचे पापड टाकलेले आहे. तुम्ही नाही जर व्हिडिओ बघितला असेल तर आता परत जाऊन तुम्ही चॅनलवरती आहे ती व्हिडिओ अपलोड केलेली. एकदम खूप छान टम्म फुगलेले मस्त शाबूचे पापड आलेले आहेत. नक्की ट्राय करा. आणि त्याच्यामध्येच मी थोडंसं शाबू काढून ठेवलेलं होता पातेल्यामध्ये, म्हणजे जेणेकरून मला ते खीर करता येईल. मग आता दुसरं पातेलं कुठं खराब करायचं म्हणून त्याच पातेल्यामध्ये मी खीर शिजवणार आहे. ॲक्च्युली आमच्या घरी खीर कोणालाच आवडत नाही, पण तो पोटात थंड असतो उन्हाळ्यामध्ये, छान असं शरीराला थंड वाटतं. त्याच्यामुळे मग म्हणलं की चला आपण थोडीशी खीर करून खाऊया. तर त्याच्यामध्ये थोडीशी दूध टाकलेलं आहे, तुम्ही गूळ पण टाकू शकता, पण मी साखर टाकलेलं आहे. दूध, साखर, इलायची पावडर, काजू बदाम आणि थोडंसं वाटलं तर खोबर पण खिसून टाकायचं. एकदम छान टेस्ट येते आणि पोटात खूप छान थंड असतो उन्हाळ्यामध्ये. नक्की तुम्ही ट्राय करा. आणि हे खीर तर झालेली आहे, पण हा जो व्हिडिओ ते नेक्स्ट डेचा आहे, दुसऱ्या दिवशीचा आहे. दुसऱ्या दिवशी आम्हाला करायचं होतं समोसे, तर मी घरी समोसे ट्राय केलेले आहेत. खूप छान झाली होती, त्याची टेस्ट एकदम अमेझिंग झाला होता आणि समोसे पण छान झाले होते. ॲक्च्युली जे असतो तो त्याचं पीठ जे आपण मळतो समोसे बनवण्यासाठी, त्याच्यामध्येच पूर्ण सिक्रेट असतो. कारण जेव्हा केव्हा आपण बनवतो, तुम्ही जर ट्राय केला असेल तर तुम्हाला माहिती आहे की त्यांची जी क्रिस्पी आहे खूप जास्त होतो आणि आपलं तेवढं छान होत नाही. आणि जसं आपण तेलामध्ये टाकतो तर त्याच्यावरती फोडं येऊ लागतात समोसेवरती, असं काहीतरी थोडंसं आपल्याला माहिती आहे. तर ते नेमकं पीठ कसं मळायचं आहे जेणेकरून तुमचे समोसे एकदम छान होतील, तसं आज आपण ट्राय करणार आहे. ट्राय म्हणजे मी तेच तुम्हाला सांगणार आहे, त्याचे सिक्रेट टिप्स अँड ट्रिक्स. तर आता हे दुपारचं चहा वगैरे झालेलं आहे. मस्त दुपारचे भांडे वगैरे घासलेले ते सगळं लावून दिनं झालं आणि 4-5 वाजताचा टाईम आहे. म्हणलं की चहा पिऊया आणि मग समोसे बनवायला सुरुवात करूया. कारण समोसे लगेच तर होणार नाही, त्याला वेळ लागतो. मग तो संध्याकाळी 6-7 वाजता एक स्नॅक्स टाईपमध्ये खायला आपल्याला थोडंसं छान पण वाटतो. त्याच्यामुळे आता इकडे दुसरीकडे जे आहे ते तूप गरम करायला ठेवलेले आहे मी आणि चहा करून घेतलेला आहे. तूप पण गरम झालेलं आहे, म्हणजे झालेलं आहे आपलं. आणि आता मी आधी पीठ मळून घेणार आहे. तो आपण मैदा यूज करणार आहे. जनरली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की समोसा बनवण्यासाठी मैदा यूज करतो, पण त्याच्यामध्ये काय टिप्स आहे की काय सिक्रेट तुम्ही वस्तू त्याच्यामध्ये टाकणार आहे आणि कसं काय लॉजिक असतो. तर आता ह्याच्यामध्ये ना जिरे आणि मोहरीचा हा पावडर आहे, तर तो मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे त्या पिठामध्ये. थोडंसं मीठ पण ॲड करा त्याच्यामध्ये, म्हणजे जो पीठ आहे तो थोडंसं टेस्टी लागून येईल, नाहीतर एकदम सपक वाटतो. तर थोडंसं मीठ टाका त्याच्यामध्ये, कारण भाजीमध्ये ऑलरेडी राहणार आहे. पिठामध्ये थोडंसं मीठ टाका, थोडंसं जिरे अजवाईनचा पावडर टाका त्याच्यामध्ये आणि थोडंसं आपल्याला तेल ॲड करायचं आहे. पण तेल पण जास्त गरम पण नाही घ्यायचं आहे आणि थंड पण नाही घ्यायचं, म्हणजे कोमट तेल आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पण ते तेल किती टाकायचं आहे
आता हे तुम्हाला व्हिडिओ बघून कळणार आहे आणि मी पण एक्सप्लेन करणार आहे. तर त्याच्यामध्ये पिठामध्ये जेव्हा आपण तेल टाकतो तेव्हा दोन्ही हाताने एकदम व्यवस्थितपणे सगळं पीठ जे आहे एकजीव करून घ्यायचं आहे त्याला. आणि तेल तेवढं टाकायचं जेणेकरून जे आपलं पीठ आहे ना ते गोळा व्हायला पाहिजे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, जसं मी पीठ मिक्स करते, सगळं पीठ एकत्र करते, त्याला एकजीव करते, तर तो पीठ काय असं कोरडा होऊन जातो, वेगळं होतो तो. ठीक आहे, म्हणजे असं त्याचं जसं आपण मूठमध्ये असं दाबून त्याला हे करायचं, म्हणजे त्याचा गोळा होतो का, थोडं गोळा, जास्त नाही, थोडं, तर तो होतो का तो आपल्याला बघायचा आहे नेमकं. जेव्हापर्यंत तो होत नाही तेव्हा आपण हे करायचं. आता मी पीठ कसं मळते त्याच्यामध्ये तुम्ही बघा, एकदा लक्ष देऊन. पीठ दोन्ही हाताने मी मिक्स करते आणि छानपैकी जे पीठ आहे त्याला मस्त खालीवर करून एकत्र करते, जेणेकरून जे पूर्ण पीठ आहे एकजीव व्हायला पाहिजे आणि सगळ्या पिठाला तेल लागायला पाहिजे. आता मी लागून बघते बघा, मी असं मूठ करून बघते, काय तो गोळा होतो बघा, होतो, दिसतंय ना तुम्हाला. म्हणजे आपलं जे तेल आहे ते व्यवस्थित टाकलं गेलं आहे, असंच तुम्हाला टाकायचं आहे, जेणेकरून की असं हातामध्ये पीठ दाबून बघायचं तो गोळा होतो का नाही, तोपर्यंत तुम्हाला तेल टाकायचं आहे. जास्त काय नाही, बघा हे बघा, गोळा झालं म्हणजे आपल्याला अजून तेल टाकायची गरज नाही आहे. तर आता फक्त आपल्याला पाणी टाकायचं आहे, तेच पीठ परत एकदा वर खाली व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला तेल टाकायची गरज नाही आहे. जोपर्यंत पीठ थोडंसं गोळा होत नाही तेव्हापर्यंत तुम्ही तेल टाका. आता एकत्र होत आहे आपलं पीठ, गोळा होत आहे, म्हणजे आपल्याला आता तेल टाकायची गरज नाही आहे. तर आता व्यवस्थित हे करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण नॉर्मली गव्हाचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट असलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. जास्त पातळ करू नका, कारण पीठ जर पातळ असेल तर तेल जास्त पकडला जातो. तर थोडंसं घट्टच असायला पाहिजे. आता हे पीठ तर आपण मळून ठेवलेलं आहे. आणि आता येतो प्रश्न चटणीचा, कारण समोसे जेवढं खायला नॉर्मली चांगलं होतं, चटणीसोबत जर खाल्लं तर खूप छान लागतो. तर तो चटणी काय बनवायची, गोड आणि तिखट. तर हे आहे गूळ जे की मी वेगळं घेतलेलं आहे, म्हणजे वेगळंच घेतलेलं आहे आणि त्याला वेगळं पातेल्यामध्ये आपण भिजू घालायचं आहे. तुमच्याकडे गुळाचा पावडर असलं तरी चालेल, किंवा गुळाचं पूर्ण हेच असेल ठेल, तर ते पण तुम्ही चाकूने हे करून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवा, जेणेकरून तुमचं जे गूळ आहे पूर्ण व्यवस्थितपणे विरघळलं जाईल. आता हे गूळ आहे आणि दुसरीकडे मी टाकणार आहे थोडंसं चिंच. आता चिंच कशासाठी, तर तो तिखट चटणीसाठी. लिटरली ट्राय करा, एकदम अमेझिंग, जसं मी सांगते तसं बनवा आणि तसं तुम्ही खाऊन पण बघा त्या पद्धतीनं, एकदम छान, म्हणजे खूप छान लागतो. तर आता हे गूळ पाणी मिक्स करून ठेवलेलं आणि ही आपल्याला चटणी बनवायची आहे. तर तो पुदिन्याची चटणी, पुदिना थोडं घ्यायचं, कोथिंबीर जास्त घ्यायचं, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, जिरे, ओवा टाकून ते मिक्सरमधून दळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये त्याच पुदिन्याच्या ह्याच्यामध्ये थोडं चिंचेचं पाणीसुद्धा टाकायचं. आणि जशी आपण नॉर्मली भाजी बनवतो आलूची, तसं तुम्ही भाजी मस्त बनवा आणि त्याला असं व्यवस्थित गुंडाळून मग तुम्ही हे करा. ॲक्च्युली ह्याची प्रॉपर व्हिडिओ मी शूट केली होती, पण व्यवस्थित शूट झालंच नाही. ते नंतर जेव्हा मी बघितलं तेव्हाच कळालं की व्यवस्थित पूर्ण आलेच नाही आहे ते व्हिडिओ. पण मी नक्की सांगते तुम्हाला, खूप छान झाले ते समोसे. आणि त्याच्यामध्ये आता गोड आणि तिखट चटणी टाकून तुम्ही एन्जॉय करू शकता.